आज आपण बनवणार आहोत पुरणपोळीचा एक श्रीमंत असा प्रकार त्रिपुर सुंदरी। त्यासाठी आपल्याला चणा डाळ लागणार आहे। ही 1 वाटी चणा डाळ मी 3-4 तास भिजवून घेतलेली आहे। आता यातलं पाणी काढून टाकायचे आणि ही डाळ आता आपल्याला शिजण्याकरिता कुकरमध्ये घालायची। यामध्ये घालूयात पाणी, अगदी थोडी हळद घालते मी यामध्ये, जास्तही नाही घालायची, आणि थोडंसं तेल घालायचं। आता कुकरचं झाकण लावायचे आणि हे कुकर आपल्याला गॅसवरती ठेवायचे। आता ही डाळ शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया। आता सगळ्यात आधी आपल्याला कणिक भिजवायची। त्यासाठी इथे 1 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी एवढा मैदा घेतला। तुम्ही फक्त गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता। यामध्ये मीठ घालूयात आणि हे मिक्स करून घेऊया। इथे थोड्या पाण्यामध्ये मी हळद मिक्स करून घेतली आहे। हे पाणी आपण यामध्ये घालणार आहोत, यामुळे रंग छान येतो पोळीला। मिक्स करायचे आणि आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची। अशा पद्धतीने आपल्याला जरा सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचे। आता याला तेल लावून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून ही कणिक आपण मुरण्यासाठी ठेवूयात। आता यासाठी आपल्याला बदाम घ्यायचे आहेत। इथे मी अर्धी वाटी बदाम भिजवून घेतलेत आणि त्याला सोलून घेतले। आता हे आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊया आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया। ही पेस्ट तयार आहे आणि एवढी बारीकच आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची। आता हे बाजूला ठेवूयात। आता ही डाळही शिजलेली आहे, बघू शकता एकदम व्यवस्थित शिजली। आता यातलं हे पाणी आपल्याला वेगळं करायचं। आता या डाळीतलं पाणी पूर्ण असं निथळू द्यायचं आणि मग आपल्याला ही डाळ व्यवस्थित बारीक करून घ्यायची। आता अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ चाळणीमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायची। तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक करून घेऊ शकता किंवा पुरण यंत्राचाही वापर करू शकता। डाळ जर व्यवस्थित शिजलेली असेल तर ती पटकन बारीक होते। हे बारीक करून झालेलं आहे। आता यामध्ये आपण जी बदामाची पेस्ट तयार करून घेतलेली ती घालायची। यासोबतच यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढा खवा घालायचा आहे। आता इथे मी घेतलेला खवा फ्रीजमधला आहे, त्यामुळे याला मी किसून घालते। आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे। आता हे चांगलं मिक्स करून झालेले। आता इथे एक फ्राय पॅन मी गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आपण हे घालूया आणि याला आता आपल्याला परतून घ्यायचं आहे। जसं आपण रेग्युलर पुरण परतून घेतो त्याच पद्धतीने। तर यामध्ये आपल्याला साखर घालायची। आपण 1 वाटी डाळ घेतलेली होती, अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी एवढा खवा घेतलेला आहे, तर तेवढ्यासाठी इथे मी 1.5 वाटी एवढी साखर घालते। आता साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही घेऊ शकता आणि यामध्ये जर तुम्हाला साखर नसेल घालायची तर गुळाचाही वापर करू शकता। शक्यतो पुरण परतण्यासाठी असा पसरट पॅन घ्यायचा किंवा मोठी कढई घ्यायची, म्हणजे पुरण पटकन घट्ट होतं। आता हे बघू शकता तुम्ही हळूहळू घट्ट व्हायला लागलेले आणि यामध्ये आपण साखर घातली आहे। साखरेचं पुरण जास्तही घट्ट करायचं नाही, कारण गार झाल्यानंतर मग ते फार कडक होतं आणि मग पोळ्या करता येत नाहीत। आणखी थोडंसं 1-2 मिनटं फक्त होऊ देणार आहे मी याला आणि नंतर गॅस बंद करणार आहे। आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे। हा पॅन भरपूर गरम आहे, तेवढ्यामध्ये हे होऊन जाईल। आता यामध्ये वेलची पावडर घालून एकदा मिक्स करून घेते आणि हे आता गार होण्यासाठी असंच ठेवते। आता पुरण व्यवस्थित गार झालेले आणि बघू शकता गार झाल्यानंतर हे घट्ट देखील झालेलं आहे। आता हे बाजूला ठेवायचे आणि आपण जी कणिक भिजवून ठेवलेली होती ती एकदा आपल्याला मऊ करून घ्यायची। कणिक जेवढी व्यवस्थित भिजलेली असेल तेवढी पोळी छान येते। आता यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आपल्याला पिठाचा। आता याला लावण्यासाठी इथे मी तांदळाची पिठी घेतली। याची आपल्याला अशा पद्धतीने पारी तयार करून घ्यायची। आता तुम्हाला किती यामध्ये पुरण आवडतं किंवा गोडाचं प्रमाण कसं लागतं त्यानुसार तुम्ही हे सगळं घेऊ शकता। त्याला व्यवस्थित आपल्याला बंद करायचं आहे। त्याला ही पिठी लावून घेऊयात एकदा आणि याची आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची। सुरुवातीला असं हाताने जर थोडंसं प्रेस केलं तर यातलं जे सारण आहे किंवा पुरण आहे ते व्यवस्थित सगळीकडे पसरतं। आता अगदी हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे। पोळी लाटून झालेली आहे आणि बघू शकता एकदम कडेपर्यंत मस्त सारण सगळीकडे पसरलेलं आहे यामध्ये। आता याला आपण भाजून घेऊया।
इथे मी तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता, त्यावरती पोळी टाकायची आणि गॅसची फ्लेम खूप मोठी ठेवायची नाही, आपल्याला लो टू मिडियमच फ्लेम ठेवायची. याला असे बबल्स आले की मग याला आपल्याला पलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. तर या ज्या पोळ्या आहेत फार नाजूक राहतात. एकतर यामध्ये आपण खवा वापरलेला आहे, बदामाची पेस्ट आहे, त्यामुळे याला अजिबात मोठ्या फ्लेमवरती भाजायचं नाही. तर वरतून तूप सोडायचे. शक्यतो या पोळ्यांना तूपच वापरतात, तेलाचा वापर करत नाहीत भाजण्यासाठी. पोळी चांगली भाजून झालेली आहे दोन्ही बाजूंनी, बघू शकता अतिशय मस्त झालेली आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पोळ्या मी करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम काटोकाट पुरण असणारी आपली ही त्रिपुर सुंदरी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागतात या पोळ्या आणि याचं टेक्स्चरही पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त आलेलं आहे. तर या गुढीपाडव्याला किंवा एखाद्या खास कुठल्या कार्यक्रमासाठी तुम्ही ही नक्की करून पहा. मस्त.